Good morning, student. So our next point is yeast. Our next microbe, useful microbe is yeast. Where yeast is used? कुठे वापरतात yeast? आता सध्या जास्त प्रमाणात वापरतात आपल्याला माहिती आहे. दॅट इज फॉर मेकिंग केक, मेकिंग बटर, मेकिंग पाव, ब्रेड. सो ॲज वेल ॲज फॉर्मेशन ऑफ अल्कोहोल, वाईन्स हे अजून एक्स्ट्रा झाले. So there is a structure of yeast you can observe here. It is also a formation or it is a family of fungus. हे फंगसच्याच फॅमिलीमधले आहे, पण हे युजफुल आहे. फंगस हार्मफुल आहे काही, हे युजफुल आहे. तर पहा ॲक्टिव्हिटी म्हटलेली त्यांनी ब्रिंग ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट फ्रॉम द मार्केट, मिक्स अ स्पूनफुल ऑफ ईस्ट 2 स्पूनफुल ऑफ शुगर विथ अ सफिशियंट क्वांटिटी ऑफ लुकवॉर्म वॉटर इन अ बॉटल. ते म्हणतात की ड्राय ईस्ट बाजारातून घेऊन या आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकून गरम पाण्यामध्ये ते म्हणजेच कोमट पाण्यामध्ये विरघळून ठेवा. होतं काय तर ईस्टला डेव्हलप होण्यासाठी काहीतरी कार्बोहायड्रेट पाहिजे. एक तर मग ते शुगरच्या फॉर्ममध्ये असतंच, त्याच्यामुळे त्याच्यातून ते डेव्हलप होत असतात. फिक्स अ कलरलेस ट्रान्सपरंट बलून ऑन द माउथ ऑफ द बॉटल, म्हणजेच बलून घेतला. व्हॉट चेंज डू यू ऑब्झर्व आफ्टर 10 मिनिट? मिक्स लाईम वॉटर विथ द गॅस ॲक्युमुलेटेड इन द बलून. मग त्याच्यामध्ये मोस्टली आपण पाहतो की बबल्स दिसतात, इफर्वन्सेस दिसतात, बुडबुडे दिसतात पाण्यामध्ये. आता हे कशाचे आहेत? तर हे आहेत कार्बन डायऑक्साईडची. दॅट मीन्स ड्युरिंग द फर्मेंटेशन प्रोसेस. ही ॲक्च्युअली आंबवण्याची प्रक्रिया आहे. फर्मेंटेशन प्रोसेस द ईस्ट प्रोड्युसेस अल्कोहोल अँड कार्बन डायऑक्साईड. शुगर जे आहे त्याचं डिकम्पोजिशन होतं आणि त्या होतं अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईड. तो कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो आणि हा टेस्ट करण्यासाठी आहे. कार्बन डायऑक्साईडमध्ये ज्यावेळेस आपण लाईम वॉटर टाकतो, कॅल्शियम ऑक्साईड लाईम वॉटर टाकतो, त्यावेळेस त्याचा कलर जो आहे तो अगोदर कलरलेस असतो, पण ज्यावेळेस कार्बन डायऑक्साईड पास होतो त्यावेळेस त्याचा कलर होतो मिल्की व्हाईट आणि याच्यावरून लक्षात येतं की तो कार्बन डायऑक्साईड आहे. ओके. Next, take a drop of solution from the bottle on a glass slide. Put a cover slip over it and observe it under the compound microscope. Store the solution in a bottle carefully. मग नंतर हे तयार केलेलं सोल्युशन जे आहे ते आपण मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं तर आपल्याला या पद्धतीचं स्ट्रक्चर दिसतं. हे आहेत ईस्ट सेल. ओके. डू यू सी द कलरलेस ओव्हल सेल्स ऑफ ईस्ट ऑन द स्लाइड? कसे शेप आहे तर ओव्हल शेप आहे. ओव्हल शेप म्हणजेच अंडाकृती आहेत. ओव्हल शेप. Some of those cells may have small round bodies attached to them. These are new daughter cells of yeast in the process of formation. हे जे छोटे छोटे बर्ड्स दिसतात, फुगवटे दिसतात किंवा वरच्या स्ट्रक्चरमध्ये पण दिसून येतात पहा, इथे सुद्धा दिसतात. These are small oval shaped rounds which are attached to these parent cell. These are called as daughter cell. याला म्हणतात डॉटर सेल. डॉटर सेल म्हणजे यांच्यापासून हे तयार झालेले आहेत म्हणून त्यांना आपण डॉटर सेल म्हणतो. याला बर्ड म्हणतात. हे पहा सेल वॉल आहे, न्यूक्लियस, सायटोप्लाझम, बाकीचे आहेत तसेच आहेत सेल. दिस मेथड ऑफ असेक्सुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड बडिंग. आणि हे जे आहे रिप्रोडक्शन होतं असेक्सुअली म्हणजे विदाउट पार्टनर. याला पार्टनरची आवश्यकता नाही, त्याला आपण म्हणतो असेक्सुअल रिप्रोडक्शन. आणि याला बर्ड्स येतात आणि मग ते बर्ड्स हळूहळू डेव्हलप होऊन सेपरेट आउट होतात त्या पॅरेंट सेलपासून, म्हणून याला म्हणतात बडिंग. बडिंग तर आपल्या प्रोसेस माहिती आहे की आपण झाडाला कोंब येतो, एखादं जास्वंदी झाड दिलं, कोंब आला, ती फांटी कापली, जमिनीत गाडली की तिथून पुन्हा नवीन जास्वंदीचं रोप तयार झालेलं दिसतं. बडिंग म्हणतो आपण त्याला. Yeast is a heterotrophic fungal microbe that grows on a carbon compounds. Heterotrophic म्हणजेच कोणत्याही कंडिशनमध्ये तो डेव्हलप होतो. कोणत्याही. फंगल मायक्रोब म्हणजे तो फंगलच्या फॅमिली आहे. फंगस बुरशीच्या फॅमिलीतला आहे आणि तो कार्बन कंपाऊंड्सवरच वाढतो. Yeast is a unicellular fungus with 1500 different species in existence. हा युनिसेल्युलर फंगस आहे आणि जवळजवळ 1500 स्पेसीज आहे त्याच्या. द yeast सेल इज अ यूकॅरियोटिक टाईप ऑफ सेल. yeast सेलला आपण यूकॅरियोटिक टाईप ऑफ सेल म्हणतो, म्हणजे याच्यामध्ये डिस्टिंक्ट न्यूक्लियस दिसतो, प्रोकॅरियोटिकमध्ये दिसत नाही. इन द अबोव एक्सपेरिमेंट yeast grows and multiplies very quickly due to carbon compounds in the sugar solution. आता तो असेक्सुअल रिप्रोडक्शनमुळे खूप जास्त प्रमाणात रॅपिड त्यांची ग्रोथ होत असते आणि शुगर सोल्युशनमध्ये त्यांना फूड मटेरियल भेटतं आणि फेवरेबल कंडिशनमध्ये त्यांची वाढ खूप जास्त पद्धतीने होते.
In the process of obtaining nutrition, each cell convert the carbohydrates in that solution into alcohol and carbon dioxide. पहिल्यांदा सांगितलं जे शुगर आहे किंवा कार्बोहायड्रेट आहे त्याचं डिकम्पोजिशन करून त्याच्यापासून तयार केलं जातं अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साईड. दिस प्रोसेस इज कॉल्ड फर्मेंटेशन. फर्मेंटेशन म्हणजेच काय? Yeast transform carbon dioxide into alcohol and yeast convert carbohydrate into alcohol and carbon dioxide. This process is called as fermentation म्हणजे आंबवणे. How is bread made? Find out how to use solution prepared in the above experiment to make a bread. आता ब्रेड करण्यासाठी काय करावं लागतं? सोपं आहे. इथं त्यांनी म्हटले कशा पद्धतीने, तर आपण जे काही साखरेच्या पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये ईस्ट टाकलं होतं, मग तो ईस्ट ॲक्टिव्ह झाला. ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्यांची संख्या वाढली, क्वांटिटी वाढली, मल्टिप्लाय झाले. मग नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आपण मैदा टाकला. मैदा टाकून ते बॅटर जे आहे ते डफ तयार केलं, म्हणजे एक प्रकारे गोळा तयार करायचा आणि तो तसाच 2-3 तासासाठी ठेवून द्यायचा. मग होतं काय, जो कार्बन डायऑक्साईड रिलीज झालेला असतो त्याच्यामुळे ते डफ म्हणजेच तो जो पिठाचा गोळा आहे तो फुगतो. आणि ज्यावेळेस आपण त्याला हीट करतो, म्हणजे त्याचे ब्रेड किंवा पाव, बटर जसे लागेल तसे शेप करून ज्यावेळेस त्याला आपण हीट करतो, त्यावेळेस हीट केल्यामुळे त्यातलं कार्बन डायऑक्साईड बाहेर निघतो आणि अशा वेळेस ते जे ब्रेड आहे ते स्पंजी झालेले आपल्याला दिसतात, बिकॉज ऑफ रायझिंग ऑर बिकॉज ऑफ द रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साईड. Do you know often alcohol is produced along with sugar in a sugar factories? अल्कोहोल जे आहे ते शुगर फॅक्टरीज मध्ये तयार केलं जातं. पण कशापासून? मोलॅसेस इज प्रोड्यूस्ड फ्रॉम शुगर केन ज्यूस. इट इज रिच इन अ कार्बोहायड्रेट. Molasses is fermented with the help of yeast called Saccharomyces. Remember this word, Saccharomyces. Saccharomyces is the yeast type of yeast. मग हा करतो काय, तर शुगर केन मधून निघालेलं जे मोलॅसेस आहे त्याला आपण मळी म्हणतो. मळी, त्या मोलॅसेसमध्ये कार्बोहायड्रेटचं पर्सेंटेज जास्त असतं. मग त्याचं फर्मेंटेशन केलं सॅक्रोमायसिस या ईस्टच्या साह्याने, तर तयार होतो अल्कोहोल. In this process, the ethanol, that is C2H5OH alcohol, is produced as a primary product and ester and other alcohols as a secondary product. Primary product तयार होत असतो इथेनॉल, that is C2H5OH, आणि secondary product तयार होत असतो ईस्टर आणि अल्कोहोल. Spirit and other alcohols can be obtained from ethanol. स्पिरिट जे आपण लॅबमध्ये वापरतो किंवा डॉक्टर्स यूज करतात इंजेक्शन देण्या अगोदर, ती जे काय ज्या ठिकाणी इंजेक्शन द्यायचं ती अँटीसेप्टिक करण्यासाठी, त्या ठिकाणी जंतू नष्ट करण्यासाठी. इथेनॉल इज ऑल्सो स्मोकलेस अँड हाय क्वालिटी फ्युएल. इथेनॉल जो आहे तो स्मोकलेस म्हणजे धूर करत नाही किंवा होत नाही, आणि दुसरं हाय क्वालिटी म्हणजे खूप चांगल्या आणि उत्तम प्रतीचं ते इंधन म्हणून काम करतं. बिसाइड्स मोलॅसेस, मेज, barley and other grains are also used for industrial production of ethanol. म्हणजे फक्त मोलॅसेस पासूनच इथेनॉल तयार करतात असं नाही, तर इतर सुद्धा ग्रेन्स म्हणजे धान्य आहे त्याच्यापासून तयार करू शकतात. Glucose and fructose, the sugars present in a grape juice, are also fermented with the help of yeast to produce the alcohol which is used for the making wines. म्हणजे वाईन्स तयार करण्यासाठी सुद्धा ईस्ट, कारण वाईनमध्ये सुद्धा शुगर असते, दॅट इज इन द फॉर्म ऑफ ग्लुकोज अँड फ्रुक्टोज, की ज्याच्यापासून वाईन तयार करणं शक्य आहे, ऑर इट इज अ पॉसिबल. यूज युअर ब्रेन पॉवर. रिसेंटली इट हॅज बीन मेड कंपल्सरी इन इंडिया अँड सम अदर कंट्रीज टू मिक्स 10% इथेनॉल विथ फ्युएल्स लाईक पेट्रोल अँड डिझेल. व्हॉट इज द रिझन फॉर दिस? आपण पाहतो की पेट्रोल पंपावर गेलं तर तिथे लिहिलेला असतो बोर्ड, 10% इथेनॉल इन पेट्रोल और मिक्स इन अ पेट्रोल. 10% इथेनॉल पेट्रोलमध्ये वापरलेलं असतं का? सो फर्स्ट थिंग मोस्ट इम्पॉर्टंट, पहिली गोष्ट महत्त्वाची आहे की ते म्हणजे इथेनॉल आणि पेट्रोल या दोघांपैकी जास्त क्वांटिटीत काय आहे. तर पेट्रोलचे जे सोर्सेस आहे ते लिमिटेड आहे,
तर इथेनॉल आपण प्रिपेअर करू शकतो, त्याच्यामुळे इथेनॉल हा फ्युएल म्हणून वापरू शकतो. हे झालं फर्स्ट. सेकंड, इट प्रोड्युसेस स्मोकलेस और इट डज नॉट प्रोड्यूस स्मोक. स्मोकलेस आहे म्हणजे धूर तयार करत नाही, म्हणजे पोल्युशन होत नाही. थर्ड, हाय क्वालिटी फूड म्हणजे याच्यामुळे जास्त प्रमाणात ऊर्जा निर्माण होत असते. नेक्स्ट, व्हाय आर वायनरीज लोकेटेड नियर नाशिक इन महाराष्ट्र. आता नाशिक जवळच वायनरीज का आहे? वायनरी म्हणजे वाईन प्रोडक्शन करणाऱ्या कंपनीज. Because as we know, in Nasik there is a more number of grape are produced in it. त्या ठिकाणी ग्रेपची खूप मोठ्या प्रमाणात फार्म्स आहेत, खूप शेती आहे की ज्याच्यामुळे त्या ठिकाणी वायनरीज एस्टॅब्लिश झालेल्या आहे. चपाती इज मेड फ्रॉम व्हीट ओनली स्वेल्स अप बट ब्रेड बिकम्स स्पंजी सॉफ्ट अँड इझी टू डायजेस्ट. व्हाय इज इट सो? आपण जी चपाती गव्हापासून बनवतो, गव्हाच्या पिठापासून, ती स्वेल्स अप म्हणजे जास्त फुगत नाही, होते पण एवढी नाही. याच्याऐवजी जे ब्रेड आहे ते मात्र खूप जास्त सॉफ्ट आणि हलके होतात, स्पंजी होतात आणि इझी टू डायजेस्ट. बिकॉज ड्युरिंग द फर्मेंटेशन देर इज अल्कोहोल अँड कार्बन डायऑक्साइड इज प्रोड्यूस अँड वेन दे आर हिटेड द कार्बन डायऑक्साइड इज रिलीज ड्यू टू विच इट इज बिकम स्पंजी होतं. त्यानंतर त्याचं जे आहे तो लाईट होतं, हलकं होतं अन्न आणि ते सहजासहजी डायजेस्ट होतं किंवा पचतं. नेक्स्ट, बायो रिमिडेशन. बायो म्हणजे बायोलॉजिकल आणि रिमिडेशन म्हणजे उपाययोजना. आता ही उपाय कशासाठी आहे किंवा कोणत्या गोष्टीसाठी आहे ते महत्त्वाचं आहे, ते आपण पाहू. सो बायो रिमिडेशन मीन्स व्हॉट? बायोलॉजिकल उपाययोजना. आता कशाचे उपाययोजना तर पहा. ईस्ट Yerovia lipolytica is used to absorb the toxins released during the production of palm oil and the heavy metals and minerals released in some other industrial process. नावं लक्षात ठेवा प्रत्येक ईस्टचे आणि त्यांचे युजेस सुद्धा. तर याच्या अगोदर एक पाहिलं होतं, त्याचं नाव होतं सॅक्रोमायसिस आणि त्याचं काम आहे फर्मेंटेशन ऑफ मोलॅसेस इनटू अल्कोहोल प्रिपरेशनसाठी. आता हा दुसरा आहे, ज्याचं नाव आहे Yerovia lipolytica. It is used to absorb toxin म्हणजे विषारी पदार्थ रिलीज ड्युरिंग द प्रोडक्शन ऑफ पाम ऑइल म्हणजेच वनस्पती तेल तयार करताना अँड हेवी मेटल्स अँड मिनरल्स रिलीज इन सम अदर इंडस्ट्री. की मोठमोठ्या इंडस्ट्रीमध्ये लेड, आर्सेनिक सारखे जे टॉक्झिन्स आहेत, विषारी द्रव आहे, मिनरल्स आहे, ते रिलीज होतात, त्यांना ॲब्सॉर्ब करण्यासाठी हा ईस्ट वापरला जातो. सेकंड आहे सॅक्रोमायसिस सेर्व्हिसी इज यूज्ड फॉर ॲब्सॉर्प्शन ऑफ पोल्युटंट लाईक आर्सेनिक. आर्सेनिक सारखा जो आहे त्याचं ॲब्सॉर्प्शन करण्यासाठी सॅक्रोमायसिस सेर्व्हिसी या ईस्टचा उपयोग होतो. अँड थर्ड, ऑइल स्पिल्स इन अ ओशन आर क्लीन विथ द हेल्प ऑफ अल्कॅनिहोरॅक्स बॅक्टेरिया. आता हा बॅक्टेरिया ईस्ट नाही आहे, अल्कॅनिहोरॅक्स बॅक्टेरिया हा ईस्ट नाही आहे, बॅक्टेरिया आहे. तर हा काय करतो, तर आपण बऱ्याचशा वेळेस पाहतो की समुद्रामध्ये तेलाच्या विहिरी आहेत, क्रूड ऑइल, पण कधी कधी ते लिकेज होऊन ऑइल जे आहे ते समुद्रावरती स्प्रेड होतं की ज्याच्यामुळे जे फिशेस वगैरे आहे किंवा ॲक्वेटिक लाईफ आहे ती डिस्टर्ब होते, ते डेड होतात. मग असं होऊ नये किंवा असं झालंच तर ते ऑइल काढणं काही शक्य नाही. मग त्याच्यासाठी अल्कॅनोहोरॅक्स सारखा बॅक्टेरिया यूज करून ते ॲब्सॉर्ब केले जातात. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट इज antibiotics. So see in that carbon compounds obtained from some bacteria and fungi are destroying or preventing the growth of harmful microorganisms are called antibiotic. Antibiotic म्हणजे काय? The carbon compounds obtained from some bacteria and fungi for destroying or preventing the growth of harmful microorganisms. म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये असलेले मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत हार्मफुल, त्यांना डेड करण्यासाठी, मारण्यासाठी कार्बन कंपाऊंडपासून जे तयार केलेले बॅक्टेरिया किंवा फंगी आहेत, युजफुल बॅक्टेरिया किंवा फंगी आहेत, त्याला म्हणतात अँटीबायोटिक. डेफिनेशन अंडरलाईन केलेली आहे. Carbon compounds obtained from some bacteria and fungi for destroying or preventing the growth of harmful microorganisms are called antibiotics. Antibiotics, a discovery of the 20th century, have brought about a revolution in the field of medicine.
Even a disease like tuberculosis has been almost completely eradicated from some countries. टीबी सारखा ट्युबरक्युलोसिस सारखा जे काही आजार आहेत त्यांना सुद्धा अँटीबायोटिकने जवळजवळ बऱ्याचशा देशांतून हद्दपार केलेलं दिसून येतं. अँटीबायोटिक्स मेनली ॲक्ट अगेन्स्ट बॅक्टेरिया. सम अँटीबायोटिक्स कॅन डिस्ट्रॉय प्रोटोझोआ. Some antibiotics are useful against a wide variety of bacteria. They are called broad spectrum bacteria. For example, ampicillin, amoxicillin, tetracycline, etc. Antibiotic mainly acts against bacteria. Antibiotic हे मोस्टली बॅक्टेरिया आणि फंगसच्या अगेन्स्ट काम करतं, व्हायरसच्या नाही, बॅक्टेरिया आणि फंगस. सम अँटीबायोटिक कॅन डिस्ट्रॉय प्रोटोझोआ. प्रोटोझोआ म्हणजेच फंगस किंवा अमिबा, पॅरामेशियम सारखे जे युनिसेल्युलर ॲनिमल आहेत त्यांना सुद्धा ते डिस्ट्रॉय करतात. सम अँटीबायोटिक्स आर युजफुल अगेन्स्ट अ वाईड व्हरायटी ऑफ बॅक्टेरिया. वाईड व्हरायटी म्हणजे एक अँटीबायोटिक सगळ्यांसाठीच वापरलं जातं तर त्याला म्हणतात ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात. एक्झाम्पल आहेत ॲम्पिसिलिन, ॲमॉक्झिसिलिन, tetracycline. आणि दुसरे आहे व्हेन द पॅथोजन कॅनॉट बी आयडेंटिफाय इवन दो द सिम्पटम्स ऑफ डिसीज आर व्हिजिबल, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स आर यूज. म्हणजे ज्यावेळेस आपण प्रायमरी सुरुवातीला डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर लगेच ब्लड टेस्ट वगैरे करायला लावत नाही, ते अगोदर मेडिसिन देतात, अँटीबायोटिक देतात, ते असतात ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. कारण त्यांना ते ॲक्च्युअल कशामुळे झालं, कोणता पॅथोजन आहे, कोणता बॅक्टेरिया आहे. पॅथोजन म्हणजे रोग निर्माण करणारे जीवाणू. दॅट मीन्स द microorganism which causes disease causing microorganism called as pathogen. मग अशा वेळेस ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक दिली जातात. अँड व्हेनेवर पॅथोजेनिक मायक्रोऑर्गॅनिझम इज डेफिनेटली नोन then narrow spectrum antibiotics are used. Examples are penicillin, gentamicin, erythromycin. मग ज्यावेळेस आपल्याला किंवा डॉक्टरांना एक्झॅक्ट माहिती आहे की काय झालं आहे, कोणत्या बॅक्टेरियामुळे किंवा फंगसमुळे आजारी पडलात हे लक्षात आलं की डॉक्टर तुम्हाला एक्झॅक्ट तेवढंच अँटीबायोटिक देतात, म्हणून त्याला म्हणतात नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. त्याचे एक्झाम्पल आहे पेनिसिलिन, जेंटामायसिन अँड अर्थ्रोमायसिन. ओके, remaining we will go and study it in a next video.